गाडीला धडक दिल्याचा आरोप करत दुचाकी स्वाराने एका तरुणाला मारहाण करत त्याची हत्या केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडलेली आहे। या घटनेनंतर पोलिसांनी अवघ्या 5 तासात आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत। उल्हासनगरच्या कॅम्प एक भागातून सोमवारी रात्री आकाश संचर या भाजी विक्रेता तरुण त्याचा मित्र भरत उर्फ सोनू पटडिया यांच्यासोबत 3 चाकी टेम्पोने जात होता। यावेळी त्याच्या मागून करण जसुजा हा तरुण दुचाकीवरून आला आणि त्याने या टेम्पो समोर दुचाकी आडवी लावत तुम्ही माझ्या दुचाकीला धडक दिल्याचा आरोप केला। तसंच टेम्पो चालवत असलेला आकाश संचेरिया याला त्याने मारहाण करायला सुरुवात केली, त्यामुळे भरत उर्फ सोनू पांडिया हा मध्ये पडला असता करण जसुजा याने त्याला खाली पाडून मारहाण केली। या मारहाणीत जागीच बेशुद्ध पडलेला भरत उर्फ सोनू पाटडिया याला रुग्णालयात नेण्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केले। या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केलेली आहे। दुचाकी चालक हा अनोळखी असल्यानं त्याचा माग काढता येत नव्हता, मात्र उल्हासनगर पोलिसांनी आपला नेटवर्क वापरून अवघ्या 5 तासात दुचाकी चालक करण जसुजा याला बेड्या टोकल्याची माहिती परिमंडळ 4 पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी दिली आहे। काल रात्री 9:50 सुमारास उल्हासनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत जी 24 शाळा आहे त्या शाळेजवळील रोडवर 2 जण म्हणजे आकाश राजू संचेरिया हा 19 वर्षाचा मुलगा, त्याचा मित्र भरत उर्फ सोनू सुरेश पाटडिया हे दोघजण भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतात, 3 चाकी टेम्पोने जात होते रस्त्याने। त्यावेळेस एक अनोळखी मुलगा आला 25-30 वर्ष वयाचा, तो मोटरसायकलवर होता, त्यांनी यांचा टेम्पो थांबवला आणि त्याचं म्हणणं होतं की ह्या टेम्पोनी त्याच्या गाडीला धडक दिलेली आहे, त्या कारणावरून त्यांनी टेम्पोत बसलेल्या भरत उर्फ सोनू सुरेश पाटडिया याला खेचून बाहेर काढलं, मारहाण केली आणि मारहाणी दरम्यान हा सोनू पाटडिया हा रस्त्यावर खाली पडला, त्यानंतर तो बेशुद्ध झाला, त्याला सेंट्रल हॉस्पिटल मीरा हॉस्पिटल येथे नेण्यात आलं, डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं। या घटनेबाबत उल्हासनगर पोलिसांना रात्री 2:30 दरम्यान माहिती कळाली, त्यानुसार फिर्याद घेण्यात आली, 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला। गुन्ह्याची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ उल्हासनगर डिव्हिजनचे ACP राठोड, प्रभारी अधिकारी उल्हासनगर पोलीस स्टेशन PI गोडसे, त्यांचा स्टाफ घटनास्थळी रवाना झाले। या गुन्ह्यामध्ये आपण करण राजकुमार जसुजा जो वय वर्ष 29 आहे त्याला सकाळीच उल्हासनगर पोलिसांनी 6 तासाच्या आत अटक केली। ब्युरो रिपोर्ट SBN मराठी।